ददा हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांता राधा कांता नमोस्तुते तप्त कांचन गौरंगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदान्ते स्वामिन इति नामिने नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्ण सर्वांना. अध्ययनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. शिल प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या अध्ययनाला सुरुवात करूया. इस्कॉन श्री राधा गोविंद टेम्पल मंगळुरू यांच्या भगवद्गीतेच्या या तिसऱ्या लेवलच्या अध्ययनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आपल्या पहिल्या श्लोकाचं अध्ययन करत होतो आणि आपला पहिला श्लोक आहे वाचो वेगम मनसः क्रोध वेगम जिह्वा वेगम उदरोपस्थ वेगम एतान वेगान यो विषहेथ धीरः सर्वमपि मां पृथिवीं सशिष्यात. मग आपण आपल्या या श्लोकामध्ये मनुष्य जेव्हा वाणी, मन, क्रोध, जिव्हा, उदर आणि जननेंद्रिय यांचा आवेग सहन करतो तेव्हाच तो या जगभरामध्ये शिष्य स्वीकारण्यास पात्र आहे. मग यांचा आवेग सहन करणं का गरजेचं आहे? मग प्रत्येक इंद्रियाबद्दल आणि अवयवांच्या आवेगाबद्दल आपण विस्तारित चर्चा केली होती आतापर्यंत. आता आपण आपल्या या पहिल्या श्लोकाचा शेवटचा भाग वाचणार आहोत. वाचून थोडीशी चर्चा करूया आणि मग या सगळ्या गोष्टी कशा महत्त्वाच्या आहेत याचा संदर्भ देणारे काही भगवद्गीतेचे श्लोक आणि भागवतम आणि इतर वेद आणि उपनिषद पुराणांमधले जे रेफरन्सेस आहेत त्यांचा सुद्धा आपण थोडासा अभ्यास करूया. तर आता उर्वरित वाचन सुरू करूया आधी आणि मग चर्चा करूया आपण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. 6 प्रकारचे रस असतात आणि त्यांच्यापैकी कोणत्याही एका रसाने जर मनुष्य विचलित झाला तर तो जिभेच्या आवेगाच्या आहारी जातो. काही लोकांना मांस, मासे, खेकडे, अंडी आणि प्रेताच्या रूपाने खाल्ले जाणारे वीर्य आणि रक्त यांच्यापासून बनवलेले पदार्थ खाण्याचे आकर्षण असते. इतरांना भाजीपाला, केळी, पालक किंवा दुग्ध पदार्थ खाण्याचे आकर्षण असते. परंतु हे सर्व जिव्हा लवल्यासाठी असते. अशा प्रकारच्या इंद्रिय तृप्त्यर्थ खाण्यामध्ये मिरची, चिंच यांसारख्या मसाल्याच्या पदार्थांचा अत्याधिक उपयोग होतो. हे खाणे कृष्ण भावनाभावित व्यक्तीसाठी त्याज्य आहे. पान, हरितकी सुपारी, पान तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे मसाले, तंबाखू, LSD, मारिजुआना, भांग, अफू, मदिरा, कॉफी व चहा इत्यादींचे सेवन अवैध इच्छांच्या पूर्तीसाठी केले जातात. जर आपण केवळ कृष्णप्रसाद ग्रहण केला तर मायेला बळी पडण्यापासून आपण वाचू शकतो. भगवान श्रीकृष्णांनी स्वतः सांगितल्याप्रमाणे भाजीपाला, धान्ये, फळफळावले, दुग्ध पदार्थ आणि पाणी हे सर्व पदार्थ त्यांना अर्पण करण्यास योग्य आहेत. तथापि मनुष्याने जर प्रसाद केवळ रुचकर आहे म्हणून अति खाल्ला तर तो जिव्हा वेगाला बळी पडतो. प्रसाद खाताना सुद्धा अत्याधिक स्वादिष्ट पदार्थ टाळावेत असे श्री चैतन्य महाप्रभूंचे मत आहे. आपल्याला स्वादिष्ट भोजन खाता यावे या हेतूने आपण जर अर्चा विग्रहाला स्वादिष्ट आणि रुचकर पदार्थ अर्पण केले तर आपणही जिव्हा तृप्ती करण्याच्या प्रयत्नातच असतो. आपल्याला स्वादिष्ट पदार्थ खावयास मिळतील या कल्पनेने जर आपण एखाद्या श्रीमंत मनुष्याचे भोजनाचे आमंत्रण स्वीकारले तर आपणही जिभेच्या आवेगांना संतुष्ट करण्याचाच प्रयत्न करीत असतो. चैतन्य चरितामृतात अंत्यलीला 6.227 म्हटले आहे की जिव्हार लालसे येई इति उतिधाय शिष्णोदर परायण कृष्ण नाही पाय.
जो मनुष्य जिभेच्या तृष्टीकरिता इकडे तिकडे धावत असतो आणि जो उदर आणि जननेंद्रियांच्या कामना तृप्त करण्यात सदैव आसक्त असतो, तो श्रीकृष्णांची प्राप्ती करू शकत नाही. पूर्वी सांगितल्याप्रमाणे जिव्हा, उदर आणि जननेंद्रिय हे सर्व एकाच सरळ रेषेत उपस्थित आहेत आणि त्यांचे एकाच प्रकारामध्ये वर्गीकरण होते. चैतन्य महाप्रभूंनी सांगितले आहे की भाल ना खाईबे, अर भाल ना परीबे, भपकेबाज पोशाख परिधान करू नका आणि सुग्रास भोजन करू नका. चैतन्य चरितामृत अंत्यलीला 6.236. तर आतापर्यंतच्या वाचनामध्ये आपण पाहतो की अ, जिभेचा जिभेवरती कंट्रोल मिळवणं का महत्वाचं आहे. मग याच्याविषयी आपण अनेक विस्तारित चर्चा केली की प्रसादमच का ग्रहण करायला पाहिजे. आणि मग जर आपण प्रसाद, जसं आपण भगवद्गीतेमध्ये अध्ययन करतो, भगवंतांनी स्वतः मार्गदर्शन केलेलं आहे, भगवत प्रसादाविषयी व्यतिरिक्त इतर जे काही अन्न आहे ते पापच आहे. मग ते कशा प्रकारे पाप आहे याची विस्तारित चर्चा आपण भगवद्गीतेच्या 2ऱ्या अध्यायामध्ये केलेली आहे. मग मग हे सगळं का महत्वाचं आहे. मग गुरूंच्या अ, चैतन्य महाप्रभूंनी स्वतः इथे मार्गदर्शन केलेलं आहे. फक्त आपली जिभेचे चोचले पुरवण्यासाठी आपण प्रसादमचा ग्रहण करणं हे सुद्धा चुकीचं आहे. आणि जेव्हा आपण अति आहार घेतो तेव्हा त्याचा परिणाम आपल्या शरीरावरती कशा प्रकारे होतो हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. म्हणून ईशोपनिषदमध्ये आपण पुन्हा चर्चा करणार आहोत की मनुष्याचा प्रत्येक असा एक कोटा असतो, तेवढाच त्यांनी ग्रहण करावा. समजा आपण जास्त खाण्याच्या किंवा जिभेचे चुचले पुरवण्याच्या इच्छेने अति आहार खात गेलो तर त्याचा परिणाम कसा आपल्या शरीरावरती, आपल्या इंद्रियांवरती होतो आणि मग ते अन्न पचत नाही किंवा मनुष्याला अपचनाचा रोग होतो किंवा त्याचं वजन सुद्धा वाढतं आणि वजन वाढल्यामुळे त्याला अनेक प्रकारच्या व्याधी सुद्धा येतात. मग फक्त भगवंतांचा प्रसाद खाणं याचा अर्थ असा नव्हे की आपण हवं तेवढं आपल्या आतमध्ये ठोसू शकतो. तर आपण त्या गोष्टी करायच्या टाळायला हव्या. मग जेव्हा भक्त या भक्तीच्या मार्गावरती प्रगती करतो आणि कृष्ण भावनेमध्ये स्थित होतो तेव्हा अ, त्याला त्या खाण्यामध्ये जास्त रुची राहत नाही. जरी ते प्रसादम असलं तरी सुद्धा या भौतिक शरीराला योग्य रीतीने चालवण्यासाठी जेवढं गरज आहे तो तेवढंच ग्रहण करतो. कारण आपण जास्त ग्रहण करून सुद्धा जर आपण बसलो थोडा वेळ विचार, आपण रोजची गोष्ट आहे, जर आपण शरीराला जेवढी गरज आहे तेवढंच अन्न करून आपल्या रोजच्या दैनंदिन ज्या रुटीन असतं त्याच्यामध्ये जर आपण राहिलो तर आपण एकदम ॲक्टिव्ह राहतो. समजा तुम्ही जास्त चांगलं आहे म्हणून आपण जास्त ग्रहण केलं तर मनुष्य मग त्याची गती मंदावते आणि मग त्याला झोप सुद्धा येऊ शकते, मनुष्याला झोप सुद्धा येऊ शकते आणि इतकं स्लो काम चालतं. याचा आपण प्रॅक्टिकल लाईफमध्ये सुद्धा अनेक वेळा पाहतो. जेव्हा आपण गरजेपेक्षा जास्त खातो तेव्हा आपल्याला उठून कोणतंच काम करायची इच्छा होत नाही. मग जेव्हा कृष्ण भावनेमध्ये जीवन व्यतीत करणं म्हणजे सतत भगवंतांचं नामस्मरण करणे. मग एवढं आपण उदर भरून खाल्ल्यानंतर आणि मग अशा थोड्याशी सुस्ती चढल्यानंतर कशा प्रकारे आपण भगवंतांना आठवण करू, ती गोष्ट करू शकत नाही. आणि मग ही गोष्ट आपल्या चॅन्टिंगमध्ये बाधा आणते. जेव्हा आपल्याला कंटिन्युअस भगवंतांचं नामस्मरण करायचं असतं तेव्हा फक्त हे शरीर चालण्या इतपतच आपण त्याच्यामध्ये इंधन भरू शकतो. मग समजा कार चालवायची आहे आपल्याला तर आपण त्याचं जे कॅपॅसिटी आहे पेट्रोल टँक किंवा डिझेल टँकचं आपण तेवढंच भरू शकतो आणि त्याच्यानेच ती कार चांगली चालते. समजा आपण ओव्हरफ्लो त्याच्यामध्ये भरण्याचा प्रयत्न केला तर ते सांडतं आणि मग त्याच्याने जीवाला सुद्धा धोका होऊ शकतो. मग तिथे स्पार्क होऊन तो स्फोट सुद्धा होऊ शकतो. आणि असं जास्त स्टफ आपण त्या कारमध्ये पेट्रोलच आपण स्टफ करू शकत नाही. चुलीमध्ये सुद्धा आपण जेव्हा लाकडं टाकतो ती जास्त स्टफ केल्यावर ते बंद पडतं किंवा त्याला हवा नाही मिळत म्हणून ते चालतच नाही त्याच्यामधली आग. मग विचार करा, जर हे शरीर सुद्धा जर एक मशीन असेल त्याच्यामध्ये आपण एवढं स्टफ करत बसलो तर मग ते आपलं शरीर कसं चालणार. मग त्याला चालण्यासाठी जेवढा गरज आहे तेवढ्याच
आहाराची आहाराचं आपण सेवन केलं पाहिजे. मग थोडंसं आपण या श्लोकांकडे बघूया. तर भगवद्गीतेतल्या 16वा आणि 17वा श्लोक 6व्या अध्यायातला, नास्त्यस्त्रस्तु योगेस्ति न चैकान्तं मनश्रतः न चाति स्वप्रयशीलस्य जाग्रतो नैव चार्जुन विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु युक्तस्वप्रावबोधस्य योगो भवति दुःखः. मग इथं या योग आपण अनेक योगश्री पाहिली. अष्टांग योगाचा भगवंतांनी अष्टांग योगाबद्दल मार्गदर्शन केलं. मग 6व्या अध्यायामध्ये भगवंतांनी आपल्याला ध्यान योग म्हणजे अष्टांग योगाच्या या पद्धतीद्वारे आपण भगवंतांशी जवळीक कशी साधता येते किंवा आपल्या शरीरावरती, मनावरती, इंद्रियावरती कंट्रोल कसं मिळवायचं, मग या योगाभ्यासाद्वारे अष्टांग योगाच्या या पद्धतीने आपण कसा बरं भगवंतांशी जवळीक साधू शकतो, याची चर्चा आपण 6व्या अध्यायामध्ये केली होती. मग योग म्हणजेच भगवंतांशी जवळीक साधण्याची प्रक्रिया. मग याच्यासाठी आपल्याला संयम आवश्यक आहे. आहार, व्यवहार, झोप व कृती यांची तुलना यांचं संतुलनच सिद्धी देते. मग जेव्हा हे सगळे योग्य प्रकारात चालतात, तेव्हाच आपण एका योग्य मार्गावरती आपली साधना करू शकतो. मग जर तुम्ही पाहिलात की जे संन्यासी आहेत किंवा जे भगवंतांचे महान भक्त आहेत, जे आत्ताच्या या कलियुगामध्येच मी गोष्ट करते, जे मंदिरात राहून भगवंतांची सेवा करत आहेत, संपूर्ण आयुष्य ज्यांनी भगवत सेवेसाठी व्यतीत करत आहेत, मग त्यांचा जर तुम्ही डाएट प्लॅन पाहिलात, तर कोणीच आपल्यासारखं 3 टाईमचं जेवण, 2 टाईमचं स्नॅक्स, मग त्याच्यानंतर चहा पाणी अशा सगळ्या गोष्टी कोणीच करत नाही. कारण त्यांचा फक्त शरीर चालण्या इतपत आहार ते घेत असतात. आणि सकाळी 4 वाजता उठायचं म्हणजे रात्री जर आपण पोटभर आहार केला, तर ती गोष्ट सायंटिफिकली सुद्धा शक्य नाही आणि प्रॅक्टिकली सुद्धा शक्य नाही. मग त्याच्यासाठी आपण पाहतो की त्यांचा मोस्टली संध्याकाळचा आहार हा खिचडी भात असतो, जो पचनाला अतिशय हलका असतो. आणि मग ते सूर्यास्ताच्या समयीच आपला आहार ग्रहण करतात, कारण झोपण्याच्या आपल्याला ॲटलिस्ट 3 तास 4 तास आधी तरी जेवण करायला हवं म्हणून. आणि म्हणून ते सूर्यास्ताच्या वेळेस त्या वेळेवरच प्रसाद ग्रहण करतात, डिनर प्रसादम. आणि मग लवकर झोपी जातात, कारण की त्यांना सकाळी लवकर उठायचं असतं 4:30 वाजता. आणि ही जी दिनचर्या अ, सांगितलेली आहे, ती आपल्या वेदांमध्ये किंवा आपल्या आयुर्वेदामध्ये सुद्धा या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. की आहारशास्त्र जे आहे आपल्या पुराणांमध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा ही गोष्ट नमूद केलेली आहे की जो आपण सूर्यास्ताच्या नंतर लगेचच आपलं आहार ग्रहण करावा आणि लवकर झोपी जावं. मग तेव्हाच आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा प्रगती करू शकतो. आपल्या आरोग्य सुद्धा राहतं. आणि त्याच्यानी जेव्हा आपण आपलं बॉडी, मन या सर्व इंद्रियांवर, अवयवांवर कंट्रोल ठेवतो, आपल्या भक्तीच्या मार्गामध्ये सुद्धा आपण प्रगती करू शकतो. मग भागवतमच्या या पहिल्या स्कंदातल्या 2ऱ्या अध्यायातला हा 8वा श्लोक. धर्म स्वनुष्ठितः पुंसां विश्वकसेनस्य कथा सुयः नोक्ताद्येति रतिम श्रम एव हि केवलम. मग भगवंतांची कथा व सेवा यांच्याशी संबंधित नसलेला धर्म तो केवळ श्रम आहे. मग इथे सुद्धा आपण पाहतो की जिथे आपण भगवंतांची कथा ऐकत नाही, श्रवण करत, आपण 2ऱ्या अध्यायामध्ये मोस्टली भागवतमच्या पहिल्या स्कंदाच्या श्रवणाचं महत्त्व पाहतो. मग इथं जेव्हा आपण सगळ्या अवयवांवर आणि इंद्रियांवर नियंत्रण ठेवून आपण कृष्ण भावनेमध्ये जीवन व्यतीत करतो, भगवंतांविषयी नामस्मरण करतो आणि त्यांची सेवा करतो, तेव्हाच तो तोच फक्त आपला धर्म आहे, कृष्ण भावनेमध्ये जीवन व्यतीत करणं. अन्यथा सगळं काही फक्त निरर्थक आहे. मग आपण याची चर्चा केली की आपण जेव्हा या भूतलावरती जन्म घेतो, आत्मा जेव्हा या भौतिक शरीरामध्ये प्रवेश करतो, तो त्याच्या असलेल्या सूक्ष्म स्वातंत्र्यामुळे भगवंतांसोबत वेगळा होऊन या भौतिक शरीरामध्ये जन्म घेतो.
परंतु त्याचा जो मूळ धर्म आहे भगवंतांची सेवा करणं आणि आपलं प्रत्येक कार्य करत असताना कृष्ण भावनेमध्ये जीवन व्यतीत करणं फक्त त्याच गोष्टीद्वारे आणि तोच त्याचा खरा धर्म आहे. अन्यथा बाकी जो ज्या काही गोष्टी करतो कृष्ण भावाने विरहित असलेल्या गोष्टी त्याला फक्त या भौतिक भवबंधनामध्ये त्या गोष्टी बांधल्या जातात. मग पुन्हा तैत्तरीय उपनिषदामध्ये 2.1.1 अन्नम ब्रह्मेती व्यजानात, अन्नाला ब्रह्म समजून संयमी सेवन करणे हेच तप आहे. मग आपल्या अनेक वेदांमध्ये उपनिषदांमध्ये पुराणांमध्ये आपण पाहतो की अन्न ग्रहण करण्याविषयी सुद्धा आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. मग इथे पहा या श्लोकामध्ये श्रीमद भागवतांचा 10.14.3 ब्रह्माची प्रार्थना करतात की जो भक्त अंतींद्रिय प्रयत्न सोडून केवळ श्रवण कीर्तन व स्मरण करतो त्याला तू सहज भेटतोस, असं ते स्वतः भगवंतांची प्रार्थना करत आहेत ब्रह्मदेव. मग जो शरीरावर ज्याला आपलं प्रॅक्टिकल लाईफ आणि आपलं बॉडी शरीराचं जे लाईफ म्हणजे आपले शरीर अवयव आणि इंद्रिय यांना तो फक्त भगवंतांच्या सेवेमध्ये अर्पण करतो म्हणजेच कृष्ण भावनेमध्ये जीवन व्यतीत करतो त्याला भगवंत स्वतः भेटतात. मग या शरीरावर आणि अवयवांवर नियंत्रण मिळवण्याचं कारण काय ते आपण या श्लोकामध्ये पाहतो. मग आपण इंद्रियांची संयमता आपली कशी असायला हवी हे भागवताच्या 5व्या स्कंदा भागवत पुराणामध्ये 5.10 जड भारत महाराजांची कथा सुद्धा आपण पाहतो. मग त्यांच्या आधीचा जन्म आणि मग त्याच्यानंतर राजा होऊन सुद्धा त्याने कशा प्रकारे अ, भगवंत आपण ही कथा भगवद्गीतेच्या अध्ययनाच्या वेळी सुद्धा अनेक वेळा करतो की एका हरणाच्या पाडसाच्या वरती आलेल्या त्यांच्या अतिरिक्त प्रेमामुळे त्यांनी मृत्यूसमयी सुद्धा त्या हरणाची चिंता होती आणि त्याच्यामुळे त्यांना पुढचा जन्म हा हरणीचा मिळाला. मग ते जंगलामध्ये आले होते भगवंतांचं नामस्मरण करण्यासाठी, परंतु स्वतःच्या मनावरती कंट्रोल नसल्यामुळं त्यांनी कशा प्रकारे त्या हरणावरती त्यांचा मोह जडला आणि त्यांना पुढच्या जन्मामध्ये हरणाचा जन्म मिळाला. तर हे आपण त्यांच्या कथेवरून पाहतो. मग याच्यावरून पुन्हा एकदा आपण पाहतो की मनावरती, इंद्रियावरती, जिभेंवरती का कंट्रोल ठेवावा आणि म्हणून अ, आपण ही गोष्ट नेहमी समजली पाहिजे की आपलं मन आणि हे इंद्रिय यांना इंद्रियांचे स्वामी ऋषिकेश यांच्या संतुष्टीसाठीच आपण जेव्हा त्यांचा वापर करतो तेव्हाच नक्की आपण या कृष्ण भावनेमध्ये यशस्वी वाटचाल सुद्धा करत आहोत आणि भगवंतांच्या चरणकमळांवरती स्थित सुद्धा होऊ शकतो. मग पुढे वाचूया. जे लोक उदराच्या व्याधीने पीडित झालेले आहेत ते लोक निदान या विश्लेषणानुसार तरी उदराचे आवेग नियंत्रित करण्यात असमर्थ असले पाहिजेत. जेव्हा आपण आवश्यकतेपेक्षा अधिक खाण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपण जीवनामध्ये अनेक पीडांना जन्म देतो. तरीही जर आपण एकादशी आणि जन्माष्टमी यांसारख्या दिवशी उपवास केला तर आपण उदराच्या आवेगांवर करू शकू. मग याची चर्चा सुद्धा आपण आत्ताच केली की का बरं आपल्या उदराच्या आवेगावरती कंट्रोल करणं गरजेचं आहे. नाही केलं तर आपल्याला कोणत्या व्याधी जडू शकतात. मग आता आपण पाहतो खुद्द आपण भक्ती रसामृत सिंधूमध्ये भगवद्गीतेमध्ये सुद्धा पाहतो किंवा उपदेशामृतामध्ये आता वाचन करतोय की एकादशी आणि जन्माष्टमी सारख्या पवित्र दिनी आपण उपवास केला पाहिजे. मग उपवास का करायला हवा त्याचं सुद्धा शास्त्रीय कारण आहे. भारतीय आयुर्वेदामध्ये रसा अ, अ, आणि अन्नशास्त्र जे आहे ज्याच्यावरती जी ग्रंथ उपनिषद आहेत त्याच्यामध्ये सुद्धा या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. ब भागवद्गीतेचा अध्ययन करताना आपण याची चर्चा केली होती की एकादशीच्या दिवशी उपवास का करावा. मग त्या दिवशी जे अ, आपण काय म्हणतो पृथ्वीचा जो ऑरा असतो किंवा जे रेस तेव्हा असतात भरती आणि ओहोटी ही पौर्णिमा आणि अमावस्या यांच्यावरती जशी अवलंबून असते त्याच दिवशी तो जो बॉडीचा
बॉडीचे जे आपले वेव्ज असतात आणि या पृथ्वीवरती असलेले जे वेव्ज आणि आपल्या अवकाशामध्ये असलेले वेव्ज, या सगळ्यांचं एक कॉम्बिनेशन असतं आणि त्या सगळ्यांच्या नुसारच बॉडीचं नियंत्रण हे केलं जातं. मग एकादशीच्या दिवशी आपण चॅन्टिंग का करायची, का उपवास करायचा? कारण जेव्हा आपण थोडंसं जरी आपलं हे एक मशीन आहे, शरीर हे एक मशीन आहे जर आपण समजलं, तर प्रत्येक मशिनीचा, कारखान्यामध्ये सुद्धा मशिनीला एक शटडाऊन पिरियड असतो. त्याचा क्लिनिंगचा टाइम असतो त्याला. त्याच्याशिवाय कोणतीच कंपनी चालू शकत नाही. मग त्याच्या शेड्यूलमध्ये त्यांना क्लिनिंग कराव्या लागतात आणि थोडा दिवस शटडाऊनचा पण असतो. मग तेव्हाच ते मशीन चांगल्या प्रकारे चालू शकतं. मग जर आपण आपल्या मशीनला कंटिन्युअस खाऊन कंटिन्युअस त्याच्यावरती काम करायचं त्याला लावलं, तर ते अजिबात चालू शकणार नाही आणि थोड्या दिवसात ती मशीन खराब सुद्धा होईल आपली. मग त्याच्यासाठी एखाद्या दिवशी जरी जेव्हा आपण उपवास करतो, तेव्हा आपण त्याला थोडासा शटडाऊन पिरियड देतो आपल्या मशिनीला. आणि मग आता आपण पाहतो आजच्या या कलियुगामध्ये अनेक लोक डिटॉक्स डाएट किंवा वेगवेगळ्या इंटरमिटंट फास्टिंग अशा नावाने अनेक चिकार पैसे घेऊन अनेक वेगवेगळ्या गोष्टी आता बाहेर तिथे स्थित आहेत आणि लोक पैसे भरून त्या गोष्टी करतात सुद्धा. परंतु इन्स्टेड ऑफ दॅट आपण त्या गोष्टी करण्यापेक्षा उपवास म्हणजे पूर्ण उपवास म्हणजे आपल्या मशिनीला आराम देणं, त्याला काय म्हणतात, डायजेशनचं वर्क न देता त्या मशिनीला आराम देणं. आणि मग एकादशीच्या दिवशी आपली चॅन्टिंग वाढवायची. मग ह्याच्याशी हे कसं कनेक्टेड आहे? मग जेव्हा आपण या मशिनीला थोडासा आराम देतो, मग आणि त्या दिवशी जेव्हा आपण भगवंतांशी कनेक्ट करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा जास्त चॅन्टिंग भगवंतांचं नामस्मरण करतो. मग या वेव्ज आपल्या मशीनच्या म्हणजे सॉरी शरीराच्या वेव्ज आणि मग आपली चॅन्टिंग ही डायरेक्ट भगवंतांपर्यंत पोहोचते. आणि याच्यामध्ये अनेक इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज आणि याचा जेव्हा जर आपण सखोल अभ्यास केला, तर प्रत्येक गोष्ट एकमेकांशी नियंत्रित जोडलेली आहे. जर विश्व म्हणजे याच्याबद्दल अनेक डॉक्युमेंटरी सुद्धा आहेत, यूट्यूबवर अवेलेबल आहेत, तुम्ही चेक करू शकता. किंवा एवढंच काय, जेव्हा एखादं अंतराळात यान सोडायचं असेल, तेव्हा ती लोक सुद्धा एकादशीचा मोस्टली एकादशी सिलेक्ट करतात. किंवा त्या सगळ्या मॅग्नेटिव्ह वेव्ज आणि त्या सगळ्या पाहून त्याचं डिसिजन घेतलं जातं की कोणत्या दिवशी सोडलं जाईल अंतराळात. आणि मग या सगळ्या गोष्टी एकादशीशीच कनेक्टेड असतात, जर तुम्ही डिटेलमध्ये त्याचा अभ्यास केला तर. आणि म्हणून उपवास करणं महत्वाचं आहे बॉडीला आराम करण्यासाठी, बॉडीला थोडासा रेस्ट देण्यासाठी तर तो आहेच. त्याच्याने आपलं आरोग्य सुद्धा बदलतं. आणि यालाच आपल्या आपल्या भाषेमध्ये आपण इंटरमिटंट फास्टिंग म्हणू शकतो. मग नक्कीच याच्यानी आपल्या भक्तीच्या मार्गामध्ये सुद्धा आपण प्रगती करू शकतो. आणि जेव्हा आपण थोडासा शरीराला आराम देऊन आपली बुद्धी भगवंतांवरती स्थित करतो, तेव्हा नक्कीच त्याचा पॉवर हा जास्त असतो. आणि जर आणखी जास्त विचार केला तर ऋषी मुनी आधीच्या काळात जे जंगलामध्ये राहून आपलं जीवन व्यतीत करायचे, भगवंतांवरती ध्यान करायचे, त्यांचा जर आपण आहार पाहिला, ते मोजकाच फक्त शरीर चालवण्या इतकाच आहार घ्यायचे. आणि मग असा मध्ये मध्ये जेव्हा शरीराला ब्रेक मिळतो, तेव्हा ते मशीन आणखी चांगल्याने चालतं. तर तुम्ही नक्कीच याच्यावरती अनेक डॉक्युमेंटरी ज्या आहेत त्या पाहू शकता आणि याच्यावरती अनेक अजून डिटेल ज्ञान तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता. आपण त्याच्याबद्दल आता भरपूर चर्चा केली, तर आता पुढचं वाचूया. जननेंद्रियांच्या आवेगांसंबंधी सांगावयाचे तर दोन प्रकारचे आहेत, योग्य अथवा अयोग्य, वैध अथवा अवैधमधून. जेव्हा मनुष्य योग्य रीतीने परिपक्व होतो, तेव्हा तो शास्त्रविधी विधानांनुसार विवाह करू शकतो आणि उत्तम संतती करण्याकरिता तो जननेंद्रियांचा उपयोग करू शकतो. हाच जननेंद्रियांचा वैध आणि धार्मिक उपयोग होय.
अन्यथा तो जननेंद्रियांच्या आवेगांना तृप्त ठेवण्याकरिता अनेक कृत्रिम साधनांचा उपयोग करू पाहतो आणि मग तो स्वतःवर कोणत्याही प्रकारचा संयमही ठेवत नाही. शास्त्रांमध्ये सांगितल्याप्रमाणे मनुष्य जेव्हा मैथुनविषयक चिंतन, योजन, मैथुनासंबंधी चर्चा अथवा प्रत्यक्ष मैथुन किंवा कृत्रिम मार्गाने जननेंद्रियांना तृप्त करणे इत्यादी मार्गांद्वारे व्यभिचार करतो, तेव्हा तो मायेच्या जाळ्यात पडतो. हे उपदेश केवळ गृहस्थाश्रमाकरिताच नसून त्यागी लोकांसाठी सुद्धा आहेत. श्री जगदानंद पंडित आपल्या प्रेमविवर्त या ग्रंथातील 7व्या अध्यायामध्ये सांगतात की वैरागी भाई ग्राम्य कथा ना शुनिबे काने, ग्राम्य वार्ता ना कहिबे, यबे मिलिबे आने, स्वपने ओ ना कर, भाई स्त्री संभाषण, गृहे स्त्री छडिया, भाई आसी याचवन, यदि चाह प्रणय राखीते गौरांगेर सने, छोट हरिदासेर कथा थाके येन मने. एकच मिनिट. हो, इथे हा संपलेला आहे वाटतं. सॉरी, एक मिनिट था. हो, याच्यातही 18च पेजेस आहेत. एक मिनिट. तुमच्या सगळ्यांकडे पीडीएफ आहे ना? तुम्ही ती ओपन करता का? मी म्हणजे बुकमधूनच घेईन, कारण नाहीतर मग आपला वेळ वाया जाईल मला शोधण्यामध्ये परत. हो माताजी, आहे पीडीएफ आमच्याकडे. चालेल ना? ही चालेल ना. एक एक मिनिट, याच्यात एकदा बघते मी आहे का. नाही. चालेल, मी बुकमधून घेते मग. माताजी पुढची पाठवू का मी? तेवढाच एक पुढे एक 10-12 पानं. हो, चालेल प्रभूजी. एक नाही मिनिट. तरी पण राहू द्या प्रभूजी, मी घेईन. हा चॅप्टर तसा संपतच आलाय, तोपर्यंत ओके, तुम्ही पाठवलं तर पाठवून ठेवा, मी बुकमधून वाचते मग. चालेल. चालेल, हा. हे बंधू, तू वैरागी असल्यामुळे ग्राम्य कथा, अनावश्यक चर्चा ऐकू नकोस. तसेच इतरांना भेटल्यानंतर त्यांच्याशी ग्राम्य वार्ता करू नकोस. स्वप्नातही तू स्त्रियांचे चिंतन करू नकोस. स्त्रियांचा सहवास वर्ज्य करण्याची प्रतिज्ञा घेऊन तू संन्यास दीक्षा स्वीकारली आहेस. तुला जर श्री चैतन्य महाप्रभूंचा संग करण्याची इच्छा असेल तर छोटा हरिदास व त्यांचा त्याचा महाप्रभूंनी कसा त्याग केला ती घटना तू सदैव स्मरणात ठेव. सुग्रास भोजन करू नकोस किंवा भपकेबाज पोशाख परिधान करू नकोस. सदैव विनम्र राहा आणि हृदयांतरी स्थिर राधाकृष्णांची सेवा कर. तर या श्लोकामध्ये आपण पाहतो की कशा प्रकारे संपूर्ण जीवनाचा सारांशच इथे सांगितलेला आहे की मनुष्याने कोणत्या प्रकारे आपलं जीवन व्यतीत केलं पाहिजे, जेणेकरून तो या जन्ममृत्यूच्या या मायेच्या बंधनातून आपली स्वतःची सुटका करू शकेल. मग इथं आपण या उपदेशामृताच्या पहिल्या श्लोकामध्ये काय ज्याचा अभ्यास करतोय किंवा जे श्रील रूपा गोस्वामी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतायत त्याची पुन्हा एकदा चर्चा या श्लोकाच्या माध्यमातून सुद्धा आपण पाहतो की अनावश्यक बडबड करायची नाही. ग्राम्य कथा म्हणजेच इकडच्या तिकडच्या गोष्टी किंवा अ, चार जणांना भेटल्यानंतर जेव्हा आपण यांच्या त्यांच्या चुगल्या सुरू होतात किंवा ज्या अनावश्यक गोष्टींची बडबड सुरू होते ती कधीच करू नये. मनुष्याने स्त्रियांविषयी चिंता कधीच करू नये. आणि हे गृहस्थाश्रमी लोकांसाठीच नव्हे तर जे अ, त्यागी किंवा संन्यास दीक्षा ज्यांनी स्वीकारली आहे त्यांनी सुद्धा ही गोष्ट टाळली पाहिजे. आणि मग त्यांनी सुग्रास भोजन, फक्त निवांत भोजन करून भक्तिवाच पोषक परिधान करून राहू नये, तर सदैव विनम्र राहून भगवंतांची सेवा करायला हवी.
मग याची चर्चा जर आपण केली की आताच्या कलयुगामध्ये आपण अनेक वेळा पाहतो की लोक आपण कसं दिसतोय किंवा आपण काय कोणते कपडे घातलेत कोणती ज्वेलरी घातलेत आता खूप त्याची फॅशन निघालेली आहे की फक्त लोकांना दाखवण्यासाठी किंवा आपल्या स्टेटसवर लावण्यासाठी लोक तयार होतात आणि मग त्यांना रिपीट करायला सुद्धा आवडत नाही या सगळ्या खूप गोष्टी आहेत की प्रत्येक वेळेस त्यांचे नवीन कपडे मी सुद्धा इथे आजूबाजूला पाहते आणि मग रिपीट करायला त्यांना आवडत नाही प्रत्येक वेळेस नवीन कपडे परिधान करतात ते पैशांचा अपव्यय मग त्या कपडे ठेवणार कुठे एवढे त्यांनी वापरल्यानंतर आणि मग या सगळ्यांमध्ये इतके आपलं जीवन व्यतीत करतात की त्यांना भक्तीच्या मार्गावरती प्रगती करायची काय भक्तीच त्यांना वेगळी वाटते का कोण करायचं तुम्ही काय म्हातारे आहात का भक्ती करतात असा प्रश्न सुद्धा ते विचारतात मग हा अभक्ताचे विचार मग अशा लोकांमध्ये जाणं सुद्धा आपण टाळलं पाहिजे की जिथे आपल्यासारखे समविचारी लोक नसतात मग मी स्वतःचाच खरंच एक्सपिरियन्स सांगते की अशा दुसऱ्या लोकांना दुसऱ्या जे भक्तीमध्ये नाहीत किंवा टेम्पलला येत नाहीत कृष्ण भावनेच्या मार्गावरती वाटचाल करत नाहीत अशा लोकांसोबत आपण जेव्हा जातो आपण थोडंसं सिम्पल राहतो आणि मग त्यांच्यासारखे एकदम भारी जास्त डेकोरेशन करून स्वतःला आपण तयार होत नाही मग तेव्हा ते लोक प्रश्न विचारतात की तुझ्याकडे काही नाहीये का म्हणून तू असं काहीच म्हणजे सिम्पल तयार होतं का तुम्ही म्हणून मग कारण की त्यांना त्याच गोष्टीचं महत्त्व असतं आणि मग आपण जेव्हा म्हणतो खरंच माझ्या घरी यायचं त्या सगळ्यांनी बंद केलं कारण की जेव्हा आम्ही कीर्तन करतो घरी जेव्हा माझ्या भक्तिवृक्षामधल्या आम्ही सगळ्यांना इन्व्हाइट करतो मग त्यांना असं वाटतं की ह्या सगळ्या म्हाताऱ्या लोकांनी करायच्या गोष्टी आहेत आणि तू काय हे सगळं करत बसते आणि असं म्हणून त्यांनी बोलायचं वगैरे कमी केलं पण मला आता खरंच म्हणजे आपल्या या कीर्तनाच्या पार्टीला जाण्याला जायला जास्त आवडतं अशा लोकांपासून डिस्टन्स ठेवलेलंच खरं एकदम बरोबर असतं नाहीतर तिथे इथं या श्लोकामध्ये आपण जसं पाहतो तशा फक्त ग्राम्य कथा आणि ग्राम्य वार्ताच होत असतात कुठेच भगवंतांविषयी चर्चा नसते कुठेच प्रसादमचा ग्रहण होत नसतो किंवा अनावश्यक चर्चांमध्ये आपला वेळच व्यर्थ जातो म्हणून आपण स्वतःला अशा लोकांपासून सांभाळून ठेवलं पाहिजे आणि म्हणून जसं शिला प्रभुपाद सांगतात तसं नेहमी आपल्या अ, संघ जो आहे आपण कोणासोबत वापरतोय हे महत्वाचं आहे मग इथे ह्याच्यामध्ये जननेंद्रियांच्या आवेगासंबंधी जिथे जे चर्चा होती याला स्पेशल चर्चा करायची आपल्याला गरज नाही आपल्या आजूबाजूला काय चाललंय आपल्या टीव्हीवरती काय चाललंय या सगळ्या गोष्टी आपण पाहतच असतो की आजचा आजची युवा पिढी हे कुठेपर्यंत पोहोचलेली आहे आणि कशा प्रकारे जो भक्तीमध्ये नाही त्याची वाईट अवस्था कशी होत आहे हे आपण आपल्या आजूबाजूच्या दुनियेमध्ये पाहतो इथपर्यंत पहिल्या जेव्हा आपण लहान होतो तेव्हा आपण सगळे पूर्ण फॅमिली मिळून टीव्ही बघू शकायचे कारण तेव्हा रामायण महाभारत चालायचे टीव्हीवरती आता आपण टीव्ही ऑन करू शकत नाही किंवा आपल्या फॅमिली सोबत बसून एखादी मूवी सुद्धा बघू शकत नाही आणि म्हणून म्हणजे संपूर्ण भक्तांसाठी आता आपल्याला एक मूवी खूप वर्षानंतर अशी कोणती तरी मूवी आली आहे जिथे थिएटरमध्ये लोक आपल्या फॅमिली सोबत जाऊन पाहू शकतायत जी महाअवतार नरसिंहा आहे ती मूवी त्याबद्दल मी सांगते आणि समजा नाही दुसऱ्या मूवीज बद्दल विचार केला तर आपण इमॅजिन सुद्धा करू शकत नाही त्या पाहणं किंवा आपण आजूबाजूला अनेक गोष्टी पाहतो ज्या एखाद्या भक्ताने तरी अशा लोकांचा संग टाळायलाच हवा मग ते आपण इथपर्यंत पाहिलो मग आता आपण आपल्या श्लोकाचा शेवटचा भाग पाहूया या संपूर्ण चर्चेचा निष्कर्ष हाच आहे की जो मनुष्य वाणी मन क्रोध जिव्हा उदर आणि जननेंद्रिये या 6 गोष्टींचे संयमन करू शकतो त्यालाच स्वामी किंवा गोस्वामी असं म्हटलं जातं स्वामी म्हणजे नियंता आणि गोस्वामी म्हणजे गो अर्थात इंद्रियांचा स्वामी होय जेव्हा मनुष्य संन्यास स्वीकारतो तेव्हा त्याला स्वामी असे संबोधले जाते याचा अर्थ असा नाही की जो आपल्या कुटुंबाचा जातीचा अथवा समाजाचा स्वामी असतो तो इंद्रियांचा स्वामी असणे आवश्यक आहे जोपर्यंत मनुष्य इंद्रियांवर स्वामित्व प्रस्थापित करू शकत नाही तोपर्यंत त्याला गोस्वामी नव्हे तर गोदास अर्थात इंद्रियांचा दास असे म्हटले जाते
वृंदावनातील षड गोस्वामींच्या पदचिन्हांना अनुसरून सर्व स्वामी किंवा गोस्वामी यांनी दिव्य भगवत सेवेमध्ये संपूर्ण संलग्न झाले पाहिजे. याउलट जो गोदास असतात ते इंद्रियांच्या सेवेत किंवा भौतिक जगताच्या सेवेत मग्न असतात. या व्यतिरिक्त त्यांना इतर काही कार्यच नसते. प्रल्हाद महाराजांचे गोदासांचे अधिक वर्णन अनंत गो या शब्दातच करतात. ज्यांची इंद्रिये संयमित आहेत त्यांना अदांत गो असे म्हटले जाते. असा अदांत गो मनुष्य श्रीकृष्णांचा सेवक होऊ शकत नाही. श्रीमद भागवतात 7.5.30 प्रल्हाद महाराज सांगतात की मतीर्न कृष्णो परतः स्वतो वा मथो अभिपद्येत गृहव्रतानाम अदांत गोभिर्वशतां तमिस्त्रम पुनः पुनश्च पुनश्च वितश्च वर्णनाम. आपल्या इंद्रियांच्या तृप्तीकरिता ज्यांनी या भौतिक जगात आपले अस्तित्व निरंतर टिकवून ठेवण्याचा निश्चय केलेला आहे त्या लोकांना स्वतःच्या प्रयत्नाने, दुसऱ्यांच्या उपदेशाने किंवा सामूहिक विचारविनिमयाने कृष्ण भावना भवित होणे शक्य नाही. उच्छृंखल इंद्रियांद्वारे ते अज्ञानाच्या अंधकारमय क्षेत्रात खेचले जातात आणि अशा प्रकारे पुन्हा भ्रमित होऊन चर्वित चरवण करीत राहतात. मग चरवित चरवण म्हणजे गाय जशी रवंथ करते, आपण खाल्लेलं पुन्हा गाडून पुन्हा ती रवंथ करते. मग गाईचं ज्याप्रमाणे रवंथ करण्याची प्रक्रिया असते, अगदी त्याचप्रमाणे जो आपल्या इंद्रियांना आणि अवयवांना कंट्रोलमध्ये ठेवू शकत नाही त्याचं पतन होतच. आणि कशा प्रकारे होतं याची अतिशय विस्तारित चर्चा आपण या अध्यायामध्ये या श्लोकामध्ये केलेली आहे. मग त्याचं पतन झाल्यावरती अशा अज्ञानाच्या अंधकाराच्या गर्तेमध्ये अशा प्रकारे अ, जखडला जातो की तो पुन्हा पुन्हा आणखी त्याचं पतन होतं आणि तो भ्रमित होऊन तीच गोष्ट चरवित चरवण करत राहतो. आणि म्हणून जेव्हा अशा लोकांचा आपण संघ टाळायला हवा आणि कृष्ण भावनेमध्ये आपली प्रगती करायची असेल तर फक्त आणि फक्त भक्तांसोबत संघ करायला हवा. जर आपण असं केलं नाही, या लोकांचा संघ जर आपण केला तर आपण या कृष्ण भावनेमध्ये आपलं स्वतःचं सुद्धा पतन होऊ शकतो. आणि भक्तांशी आणि अभक्तांशी जर संघ केला तर कशा प्रकारे आपल्या विचारांमध्ये, आपल्या कृतींमध्ये फरक पडतो याची सुद्धा आपण अनेक वेळा चर्चा केलेली आहे. तर मग या भागामध्ये आपण गोस्वामी, गोदास याच्याबद्दल पाहिलं आणि मग अदांत गो या शब्दाचा सुद्धा आपण चर्चा केलेली आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या पहिल्या श्लोकाचं अध्ययन पूर्ण केलेलं आहे. तर आता आपण आपल्या दुसऱ्या श्लोकाचं वाचन सुरू करूया. एकच मिनिट, मी ग्रुपमध्ये सुद्धा शेअर करते आणि मग आपण मग आपला दुसरा श्लोक आपण सुरू करूया त्याच्यावर. अत्याहारः प्रयासश्च प्रजल्पो नियमाग्रहः जनसंगश्च लौल्यं च षड्भिर्भक्तिर्विनश्यति. मग भक्तीच्या या मार्गावरती प्रगती करण्यासाठी आपण कोणत्या गोष्टींचा आवेग सहन करायला हवा हे पाहिल्यानंतर या श्लोकामध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या अशा त्या 6 गोष्टी आहेत ज्या ज्यांच्यामुळे आपली भक्तिमय सेवा ही नष्ट होते. आणि मग त्याच्या पुढच्या श्लोकामध्ये आपण भक्तीसाठी अनुकूल अशा 6 गोष्टींबद्दल चर्चा करणार आहोत. तर रूपा गोस्वामी आपल्याला, जसं आपण आधी सुद्धा चर्चा केली, आपण आपल्या श्रद्धा आणि आपला भगवंतांवरती असलेला विश्वास यांच्या
द्वारे आपण भगवद्गीतेचं अध्ययन केलं, भगवंतांकडून मार्गदर्शन घेतलं. मग आता भक्तीच्या या मार्गावरती स्थित होण्यासाठी किंवा कृष्ण भावनेच्या या मार्गावरती आपलं कधीच अधःपतन होऊ नये याच्यासाठी एका भक्ताची कोणती कर्तव्य आहेत याचं मार्गदर्शन आपल्याला रूप गोस्वामी करत आहेत. तर मग आपण या श्लोकाचं वाचन करूया आता. जेव्हा मनुष्य खालील 6 क्रियांमध्ये अतिशय लिप्त होतो तेव्हा त्याची भक्तिमय सेवा नष्ट होते. आवश्यकतेपेक्षा अधिक खाणे किंवा आवश्यकतेपेक्षा अधिक धनसंग्रह करणे. दुसरा, ज्या ऐहिक गोष्टी प्राप्त करणे अत्यंत कठीण आहे त्या प्राप्त करण्यासाठी क्षमतेपेक्षा अधिक खडतर प्रयत्न करणे. सांसारिक विषयांच्या बाबतीत अनावश्यक गोष्टी बोलणे. आध्यात्मिक प्रगतीकडे लक्ष न देता शास्त्रातील विधिविधानांचे केवळ नावापुरते पालन करणे किंवा शास्त्रातील विधिविधानांचे उल्लंघन करून स्वतंत्र अथवा लहरी आचरण करणे. 5. कृष्ण भावनेमध्ये स्वारस्य नसणाऱ्या विषयी लोकांशी संग करणे. आणि 6. ऐहिक गोष्टींच्या प्राप्तीची लालसा करणे. मग आता याच्यामध्ये आपण पाहतोय, पहा, अत्याहार प्रयासश्च. अत्याहार म्हणजे अति आहार, ज्याची आपण थोडीशी चर्चा आधी केली होती आणि आता विस्तारित चर्चा करूया. किंवा अधिक संग्रह करणे. मग प्रयासश्च, अत्याधिक प्रयास करणे. मग प्रजल्प म्हणजेच निरर्थक बडबड. मग आपण 4 लोकांमध्ये भेटून कोणत्याही निरर्थक गोष्टी ज्या कृष्ण भावनेशी निगडीत नाही अशा गोष्टींची बडबड केल्याने आपण भक्तीच्या मार्गामध्ये आपली अधोगती होते याची थोडीशी चर्चा आपण आता केली शेवटच्या भागामध्ये. पण आता या श्लोकामध्ये आणखी विस्तारित करणार आहोत. मग अति आहार, मग प्रयास, मग प्रजल्प, आणि मग त्याच्यानंतर नियम आग्रह म्हणजे विधान, विधिविधानं किंवा नियम, शास्त्रामध्ये नमूद केलेल्या नियमांचं पालन न करणे. त्याच्यानंतर जनसंघ. मग आपला संघ हा कसा असायला हवा, म्हणजेच सांसारिक लोकांशी जे अभक्त आहेत, भक्तीमध्ये स्थित नाहीत अशा लोकांशी संघ केल्यानं सुद्धा आपण या भक्तीच्या मार्गावरती आपली अधोगती होऊ शकते. आणि मग शेवटी लौल्यम म्हणजे लौल्य किंवा प्रबळ लोलुपता. मग त्याच्यामुळे आपली भक्ती कशी नष्ट होते हे सुद्धा आपण या श्लोकामध्ये पाहणार आहोत. तात्पर्य शिल प्रभुपाद द्वारा, शिल प्रभुपाद की जय. हरे कृष्ण मानव. माताजी. हरे कृष्ण प्रभूजी. मी वाचतोय. चालेल प्रभूजी. हा. तात्पर्य श्रील प्रभुपाद द्वारा श्रील प्रभुपाद की जय. मानवी जीवनाचे उद्दिष्ट साधी राहणी आणि उच्च विचारसरणी हे आहे. सर्वबद्ध जीव भगवंतांच्या तिसऱ्या शक्तीच्या नियंत्रणाखाली असल्यामुळे या भौतिक जगताची रचनाच अशा रीतीने करण्यात आली आहे की प्रत्येक मनुष्याला कर्म करणे भागच आहे. भगवंतांच्या 3 मूलभूत शक्ती आहेत. पहिल्या शक्तीला अंतरंगा शक्ती, दुसरीला तटस्था शक्ती आणि तिसऱ्या शक्तीला बहिरंगा शक्ती असे म्हणतात. जीव तटस्था शक्तीमध्ये येतात आणि ते अंतरंगा व बहिरंगा शक्तीच्या मध्ये स्थित आहेत. भगवंतांचे नित्य सेवक या नात्याने भगवंतांच्या अधीन असणाऱ्या जीवात्म्यांना अंतरंगा किंवा बहिरंगा शक्तींच्या नियंत्रणाखाली राहावे लागते. जेव्हा ते भगवंतांच्या अंतरंगा शक्तींच्या नियंत्रणाखाली असतात तेव्हा ते आपले स्वाभाविक आणि स्वरूपस्थितीतील कार्य करतात. भगवत सेवेमध्ये अहर्निश संलग्न असणे हे जीवाचे स्वाभाविक कार्य आहे. या बाबतीत भगवद्गीतेत 9.13 मध्ये सांगितले आहे की महात्मानुस्तान माम पार्थ दैवी प्रकृतीमाश्रिता भजन्त्यन भजन्ते भजन्तेन अन्यमनसो ज्ञात्वा भूतादिमव्ययम्. हे पार्थ, मोहग्रस्त न झालेले महात्मेजन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते भक्तिमय सेवेमध्ये पूर्णपणे संलग्न झालेले असतात कारण ते मला आद्य आणि अविनाशी
पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतात. महात्मा हा शब्द विशाल मन असणाऱ्या मनुष्याचा सूचक आहे. संकुचित मन असणाऱ्या मनुष्याचा नव्हे. इंद्रिय तृप्तीत सदैव दंग असलेले संकुचित वृत्तीचे लोक कधी कधी राष्ट्रवाद, परोपकारवाद, मानवतावाद किंवा अशा काही वादांच्या नावाखाली परोपकार करण्याकरिता आपल्या कार्याचा विस्तार करतात. इतरां इतरांच्या इंद्रिय तृप्ती करतात, ते आपल्या इंद्रिय तृप्तीचाही त्याग करतात. उदाहरणार्थ, आपल्या कुटुंबीय, जात किंवा राष्ट्रीय अथवा आंतरराष्ट्रीय समाजाच्या तृप्तीसाठी ते वैयक्तिक इंद्रिय तृप्तीचाही त्याग करू शकतात. वस्तुतः वैयक्तिक ते जातीय ते सामाजिक अशी ही सारी विस्तारित इंद्रिय तृप्तीच आहे. भौतिकदृष्ट्या हे लोक अत्यंत चांगले आहेत, परंतु अशा गोष्टींना मुळीच आध्यात्मिक महत्त्व नसते. अशा सर्व कार्याचा वैयक्तिक अथवा विस्तारित इंद्रिय तृप्ती हा आधार असतो. जेव्हा मनुष्य भगवंतांच्या इतर इंद्रियांना तृप्त करतो, तेव्हाच त्याला महात्मा किंवा विशाल हृदयाचा मनुष्य असे म्हणतात. भगवद्गीतेच्या उपरोक्त श्लोकातील दैवीम प्रकृतीम हे शब्द भगवंतांच्या अंतरंगा शक्तीचे किंवा हृदयनी शक्तीचे नियंत्रण सुचवितात. ही हृदयनी शक्ती श्रीमती राधाराणी किंवा तिचे विस्तारित रूप लक्ष्मी देवी यांच्या रूपामध्ये व्यक्त होते. जेव्हा जीव अंतरंगा शक्तीच्या नियंत्रणाखाली असतात, तेव्हा श्रीकृष्ण वा श्री विष्णूंना संतुष्ट करणे हेच त्यांचे एकमेव कार्य असते. एका महात्म्याची ही स्थिती असते. जर मनुष्य महात्मा नसेल तर तो निश्चितच दुरात्मा किंवा संकुचित वृत्तीचा असतो. अशा संकुचित वृत्तीच्या दुरात्म्याला भगवंतांच्या बहिरंगा शक्तीच्या किंवा महामायेच्या नियंत्रणाखाली ठेवले जाते. या भौतिक जगातील सर्व जीव निश्चितच महामायेच्या नियंत्रणाखाली असतात आणि सर्व बद्ध जीवांना त्रिविध तापांच्या प्रभावाखाली ठेवणे हे तिचे कार्य आहे. हे त्रिविध क्लेश पुढील प्रमाणे आहेत. अधिदैविक क्लेश, दुष्काळ, भूकंप आणि वादळे इत्यादिकांसारखे दैवी प्रकोप. अधिभौतिक क्लेश इतर कीटकांद्वारे अथवा शत्रूंद्वारे होणारे क्लेश. आणि आध्यात्मिक क्लेश मनुष्याच्या स्वतःच्या शरीर आणि मनाद्वारे निर्माण होणारे क्लेश. उदाहरणार्थ, मानसिक आणि शारीरिक दुबळेपणा, दैव भूतात्म हेतवाहा, बहिरंगा शक्तीच्या नियंत्रणाखाली त्रिविध तापांच्या अधीन असलेले बद्धजीव विविध प्रकारच्या यातना भोगत असतात. बद्धजीवांना भेडसावणारा महत्वाचा प्रश्न म्हणजे जन्म, जरा, व्याधी आणि मृत्यू यांचे पुनरावृत्ती हा होय. भौतिक जगतामध्ये मनुष्याला उदरनिर्वाह करता आणि प्राण धारणे करता कर्म करणे भागत असते. परंतु हेच कर्म मनुष्याला कृष्ण भावनेच्या आचरणासाठी कसे अनुकूल होऊ शकते. प्रत्येक मनुष्याला अन्नधान्य, वस्त्र, संपत्ती आणि शरीराच्या निर्वाहाकरता इतर गोष्टींची आवश्यकता ही असतेच. परंतु मनुष्याने आपल्या मूलभूत गरजांव्यतिरिक्त अधिकचा संग्रह करू नये. जर त्याने या नैसर्गिक तत्वांचे पालन केले तर त्याला उदरनिर्वाहाच्या बाबतीत कोणतीच अडचण येणार नाही. माताजी जरा वाचणार का? हो हो, चालेल प्रभूजी. हरे कृष्णा. अरे, प्रकृतीच्या व्यवस्थेनुसार उत्क्रांतीच्या खालच्या पातळीवर असणारे जीव आवश्यकतेपेक्षा अधिक खात नाहीत अथवा संग्रह करत नाहीत. त्यामुळे पशूंमध्ये सामान्यतः आर्थिकदृष्ट्या किंवा जीवनावश्यक वस्तूंची टंचाई भासत नाही. एखादे भाताचे पोते सार्वजनिक ठिकाणी ठेवल्यास पक्षी आपल्याला आवश्यक तितकेच दाणे खातील, निघून जातील. परंतु मनुष्य संपूर्ण पोतेच घेऊन जाईल. तो पोटभर खाईल आणि बाकीचे साठवून ठेवण्याचा प्रयत्न करील. आवश्यकतेपेक्षा अधिक संग्रह करणे
अत्याहार हे शास्त्रानुसार निषिद्ध आहे. सद्यस्थितीत संपूर्ण जगच अत्याहारामुळे दुःख भोगीत आहे. आवश्यकतेपेक्षा अधिकाचा संग्रह करणे किंवा अधिक खाणे हे प्रयासाला सुद्धा कारणीभूत होते. तर आपण इथे थांबू आणि मग थोडीशी चर्चा करूया. तर अत्याहार प्रयासश्च, मग अत्याहाराबद्दल आपण इथे चर्चा करतोय. मग जसं आपण आत्ताच आधीच्या श्लोकाच्या एंडमध्ये आपण चर्चा केली की मनुष्य हा इतका सेल्फ ओरिएंटेड किंवा आपण म्हणू शकतो सेल्फ सेंटर्ड बनलेला आहे की त्याला स्वतःशिवाय दुसरं काहीच दिसत नाही. त्याच्या सामाजिक जबाबदाऱ्या, त्याची या निसर्गाच्या प्रती असणारी जबाबदारी, या सगळ्या जो अभक्त किंवा अज्ञानी मनुष्य आहे तो या भौतिक जगतामध्ये अशा प्रकारे तो गुंतलेला आहे. मग अ, तो भगवंतांच्या या तटस्थ शक्तीद्वारे तो कार्यरत असतो किंवा भगवंतांची बहिरंगा शक्ती ही त्याच्यावरती वर्चस्व गाजवते, कारण त्याचा स्वतःच्या इंद्रियांवरती आणि अवयवांवरती कंट्रोल नाहीये. मग तो आपण जसं नेहमीच चर्चा करतो, अ, मी आणि माझं, आणि त्याच्यानंतर मी आणि माझं, आणि मग स्वामित्वाचा अधिकार. मग या मी आणि माझ्यामध्ये तो अशा प्रकारे गुंतलेला आहे की फक्त आणि फक्त तो अनावश्यक संचय करण्याच्या मागे लागलेला आहे. मग त्याच्यानंतर अति आहार सुद्धा जर खातो आपण, तर कशा प्रकारे आपण आपल्या शरीरावरती त्याचा परिणाम होतो याची सुद्धा आपण चर्चा केलेली आहे. मग इथे आपण पाहतो की श्रीला प्रभुपादांनी आपल्याला उदाहरण दिलं आहे की पक्षी, जर आपण पक्षाला एखादं धान्याचं पोतं दिसलं तर त्याला हवं तेवढंच घेऊन तो बाजूला सरकतो. परंतु एक सामान्य मनुष्य मात्र, जो अज्ञानी आहे, अभक्त आहे, तो इतका संचय, धनसंचय किंवा मग तो कोणतीही गोष्ट असो ती साठवून ठेवण्यामध्ये, मग तेच पोतं तो आपल्या स्वतःसाठी साठवून ठेवेल, आजसाठी, उद्यासाठी, मग पुढच्या काही दिवसामध्ये आपल्याला हे उपयोगी येईल. मग धनाचं तसंच, आपणही वापरू आणि मग आपल्या 7 पिढ्या बसून खातील एवढा आपण जमा करू, असा त्या अज्ञानी मनुष्याचा विचार असतात. मग आता या भागामध्ये आपल्या वाचनामध्ये आपण महात्मा आणि दुरात्मा यांच्यामधला फरक पाहिला. मग त्याच्यानंतर अ, त्रिविध क्लेश हे सगळ्यात महत्त्वाचे आणि लक्षात ठेवण्यासारखे आहेत की आधी दैविक, आधी भौतिक आणि आध्यात्मिक क्लेश. मग त्याच्यामध्ये आधी दैविक म्हणजे भूकंप, दुष्काळ, वादळे यांसारखे दैवी प्रकोप. आधी भौतिक क्लेश म्हणजेच कीटकांद्वारे किंवा शत्रूंद्वारे होणारे क्लेश. आणि मग त्याच्यानंतर आध्यात्मिक क्लेश मनुष्याच्या स्वतःच्या शरीर आणि मनाद्वारे होणारे क्लेश. मग त्याचा उदाहरणार्थ मानसिक आणि शारीरिक दुर्बलपणा. मग दैवभूतात्म हेतवः, बहिरंग शक्तीच्या नियंत्रणाखाली त्रिविध तापांच्या अधीन असलेले बद्धजीव विविध प्रकारच्या यातना भोगतात. मग याची अतिशय विस्तारित चर्चा आपण भगवद्गीतेमध्ये केली. कशा प्रकारे मग ती गोष्ट मिळवण्याच्या मागे त्यांना इतके ते सेल्फ ओरिएंटेड होऊन जातात. मग समोरच्या व्यक्तीला कोणत्याही लेवलपर्यंत ते त्रास द्यायला तयार होतात, कारण त्याला स्वतःजवळचा तो धनसंचय करायचा असतो. त्याला तो सेल्फ ओरिएंटेड आहे, स्वतःचा स्वपणा, स्वपणा आणि स्वामित्वाचा अधिकार याच्यामध्ये तो असा गुरफटत जातो की स्वतः अनेक प्रकारच्या यातना भोगतो. पण तरी सुद्धा तो मायेच्या भवबंधनामध्ये अडकलेला असल्यामुळे तो कधीच त्याच्यामधून बाहेर येऊ शकत नाही. मग त्याच्या नंतर आपण अ, भगवद्गीतेच्या हा श्लोक पाहिला आपण, ज्याच्यामध्ये 9व्या अध्यायातला 13वा श्लोक, महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रितः भजन्त भजन्ते अनन्य मनसो ज्ञात्वा भूतामधिव अव्ययम. मग भगवंत स्वतः सांगतात की जे मोहग्रस्त नाहीत, जे या भौतिक परिस्थितीमध्ये, या भौतिक बंधनामध्ये अडकलेले नाहीत, मायेच्या बंधनामध्ये अडकलेले नाहीत, ते देवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात, परंतु आणि भक्तिमय सेवेमध्ये पूर्णपणे संलग्न झालेले असतात. कारण
ते भगवंतांना आद्य आणि अविनाशी पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतात. मग जो भगवंतांचं अस्तित्व जाणत नाही, तो या इंद्रियांचा आणि या अवयवांचा उपयोग इंद्रियांचे स्वामी ऋषिकेश यांच्या संतुष्टीसाठी करत नाही, तर स्वतःच्या संतुष्टीसाठी करतो. आणि मग त्याच्यामुळे जो महात्मा म्हणजे विशाल मन असणारा मनुष्य आणि दुरात्मा याच्याबद्दल सुद्धा आपण इथे पाहिलं की जो स्वत्वाचा आणि स्वामित्वाच्या या अधिकारामध्ये गुंतलेला असतो, इंद्रिय तृप्तीमध्ये गुरफटत असतो. मग महात्मा आणि दुरात्मा यांच्याबद्दल सुद्धा आपण इथे वाचलं. मग अति आहार, अत्याहार हा प्रयासश्च. अति आहार हा कशा प्रकारे मनुष्याला बाधक आहे या गोष्टी सांगण्यासाठी आपण उपदेशामृताच्या या श्लोकामध्ये पाहतो, किंवा ईशोपनिषदमध्ये सुद्धा याची चर्चा केलेली आहे. आणि मग त्याच्यानंतर भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायामध्ये 64व्या श्लोकामध्ये सुद्धा आपण पाहतो, रागद्वेष विमुक्तेषु विषय इंद्रियां शरण. मग रागद्वेषापासून मुक्त होऊन विषयभोगांपासून अलिप्त राहणे हे अतिशय महत्वाचं आहे. मग त्याच्यानंतर अति आहार, आता भगवद्गीतेतल्या 9व्या अध्यायातला पण आपण श्लोक पाहिला, पण पुन्हा एकदा ध्यानयोग मध्ये आपण पाहतो की आहार, विहार, काम आणि विश्रांती यांच्यावरती संयम असला तरच या आपण ध्यान भगवंतांवरती ध्यान केंद्रित करू शकतो. आणि म्हणून अति आहार हा मनुष्याने नेहमीच टाळला पाहिजे. मग भागवतांच्या सुद्धा आणखी काही श्लोकांचा रेफरन्स आहे. मी पुढच्या वेळेस स्लाइड बनवून दाखवेन, पण आता माझ्याकडे ह्याच्यामध्ये नोट्समध्ये लिहिलेल्यामधून सांगते की भागवत आमचा पहिला स्कंद 2रा अध्याय आणि 8वा श्लोक. मग जिथं आपण पाहिलं की आता याच्या आधीच चर्चा केली होती की जर आपण सर्व नियमांचं पालन केलं पाहिजे आणि भगवंतांवरती ध्यान केंद्रित केलं पाहिजे. आणि पुन्हा भागवतांच्या 11व्या स्कंधामध्ये आपण पाहतो की 17वा अध्याय आणि 38वा श्लोक, मिताहारो जितस्नो ध्यान योग परायणः. मग तिथे सुद्धा आपण पाहतो की मर्यादित आहार आणि जागरण, निद्रेचे संयम हे भक्तीला सहाय्य करते. मग आहाराचं महत्त्व आपण प्रसादमचा ग्रहण का करायला पाहिजे, आहार हा संयमित का असायला हवा, हे आपले शास्त्र आणि जसं मी म्हटलं भारतीय आयुर्वेदामध्ये सुद्धा, आहारशास्त्रामध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत की मनुष्याने आहारावरती नियंत्रण करणं ही पहिली पायरी असते. मग जसं आता आपण पाहिलं, जिभेचे चोचले पुरवणं, जिभेला कंट्रोलमध्ये करणं, या 2 गोष्टी कशा, म्हणजे जिभेचे चोचले पुरवण्याला मनुष्य आपल्या स्वतःवरती ताबा राहत नाही. परंतु जेव्हा तो जिभेचा आवेग सहन करतो आणि जिभेद्वारे तो उदराचा आवेग सहन करतो, तेव्हाच तो अति आहार टाळू शकतो, अन्यथा तो अति आहार टाळू शकत नाही. मग हाच श्लोक पद्मपुराणाच्या उत्तराखंडामध्ये सुद्धा नमूद केलेला आहे. आणि तो कसा आहे तर, अत्याहार हा प्रयासश्च षड्भिः साधक भक्तिर्भिः नश्यती. हा मूळ श्लोक उपदेशामृताचाच आहे, परंतु पद्मपुराणामध्ये वर्णन केलेल्याप्रमाणे कशा प्रकारे अति आहार आणि प्रयासश्च आणि हे 6 जे भक्तीच्या मार्गावर विनश्यती करणारे आहेत, हे एका साधकाच्या भक्तीला नाश करतात. साधक आपल्या भक्तीच्या मार्गावरून त्याची अधोगती करून घेतो. मग त्याच्यानंतर हरिभक्ती विलासाच्या सुद्धा 15व्या अध्यायामध्ये पुन्हा एकदा या गोष्टीची पुष्टी आपण तिथे पाहतो. मग भौतिक इच्छांपासून दूर राहणे, मर्यादित आहार घेणे, सत्संग आणि नियमांचे योग्य पालन हे साधकासाठी आवश्यक आहेत. मग जर आपल्याला एक साधक बनायचं आहे, भक्तीच्या मार्गावरती प्रगती करायची आहे, तर नक्कीच आपल्याला साधकाने जे नियम पाळायला हवे ते त्याबद्दल आपण या श्लोकामध्ये पाहतोय. मग जसं आपण इंद्रियांवरती आणि अवयवांवरती कंट्रोल ठेवायला हवं, त्याच प्रकारे काही ज्या 6 महत्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला भक्तीच्या मार्गावरती आपली अधोगती करू शकतात. मग त्याच्यामध्ये अति आहार
किंवा अति धनसंचय या गोष्टी कशा प्रकारे आपली अधोगती करतात त्याच्याविषयी चर्चा आपण आता केलेली आहे. मग अज्ञानी जो मनुष्य आहे फक्त तोच या अति आहाराच्या वाट्याला जातो किंवा अति आहार घेतो किंवा धनसंचय करतो. मग त्याच्यामुळे आपण महात्मा आणि दुरात्मा यांच्यामधला फरक, मग आधी भौतिक आधी दैविक अ, आणि आध्यात्मिक क्लेश यांच्याबद्दल सुद्धा आपण पाहिलं. मग पक्षाचं उदाहरण सुद्धा आपण पाहिलं. अशा प्रकारे अनेक उदाहरणांचं आपण आज इथे अभ्यास केला आणि इथेपर्यंत आज अति आहाराच्या विषयी आपण चर्चा केली. तर आपण इथे थांबूया. मी प्रार्थना म्हणते आणि उर्वरित श्लोक आपण बुधवारी आपण त्याचं अध्ययन करूया. वाञ्छाकल्पतरू माझ्या कल्पत कृपा सद्दुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णववृंद की जय. श्रील प्रभुपाद की जय. जय हरे कृष्ण. श्री कृष्ण. हरे कृष्ण. तर मी इथे आपण थांबूया आणि कोणाला काही क्वेश्चन्स असल्यास तुम्ही विचारू शकता. हरे कृष्ण